आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 कफ सिरपची नावं सांगणार आहे. तुम्ही मुलांना हे कफ सिरप देत असाल तर तात्काळ थांबवा. मुलांना हे कफ सिरप अजिबात देऊ नका. घरात असेल तर फेकून द्या. जागतिक आरोग्य संघटनेने कोल्ड्रिफ, रेस्पी फ्रेश टीआर आणि रिलाईफ या कफ सिरप बाबत हेल्थ ॲडवायझरी जारी केली आहे. ही कफ सिरप निकृष्ट दर्जाची असल्याचं WHO म्हणणं आहे. चला WHO ने काय म्हटले त्यांच्या ॲडवायझरीमध्ये या व्हिडिओत पाहूया. जागतिक आरोग्य संघटनेने गेल्या महिन्यात भारतात मुलांच्या मृत्यूला ही कफ सिरप कारणीभूत असल्याचा संशय व्यक्त केलाय. या 3 खोकल्याच्या सिरपचा वापर आणि वितरणाबाबत हा इशारा देण्यात आलाय. WHO माहितीनुसार ही औषधं 3 भारतीय कंपन्यांनी तयार केली आहेत. सेरेन फार्मास्युटिकल्स, रेडनेक्स फार्मास्युटिकल्स आणि शेप फार्मा. जागतिक आरोग्य संघटनेच्या माहितीनुसार या औषधांमध्ये डायइथेलाइन ग्लायकॉल या विषारी घटकाचं प्रमाण जास्त आढळलंय. हा घटक गंभीर दुखापत किंवा मृत्यूला कारणीभूत ठरू शकतो, विशेषतः मुलांमध्ये. तर भारतीय CDSCOने जागतिक आरोग्य संघटनेला दिलेल्या माहितीत संबंधित राज्य अधिकाऱ्यांनी या औषध कंपन्यांना उत्पादन तात्काळ थांबवण्याचे आदेश दिलेत आणि उत्पादन परवानग्या निलंबित केल्यात अशी माहिती दिली आहे. तर या औषधांची रिकॉल प्रक्रियाही सुरू केल्याची माहिती भारतीय CDSCOने जागतिक आरोग्य संघटनेला दिली आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या या निर्देशांवर 3 कंपन्यांची बाजू अजूनही समोर आलेली नाहीये. डायइथेलाइन ग्लायकॉल हा एक इंडस्ट्रियल सॉल्व्हंट आहे. लहान मुलांसाठी हा पदार्थ अजिबात सुरक्षित नाही. यामुळे इजा किंवा मृत्यू होण्याची शक्यता असते. यामुळे पोटदुखी, उलट्या होणं, डायरिया, लघवी करण्यास अडथळा, डोकेदुखी आणि किडनीला इजा होण्याची देखील शक्यता असते. तर सायन्स डायरेक्ट मध्ये दिलेल्या माहितीनुसार डायइथेलाइन ग्लायकॉल पोटात गेल्यानंतर 30 ते 120 मिनिटात याचा परिणाम सुरू होतो. तर 24 ते 48 तासात याचा किडनीवर परिणाम दिसून येतो आणि किडनी फेल होण्याची देखील शक्यता असते. डायइथेलाइन ग्लायकॉल आणि इथिलाइन ग्लायकॉलमुळे शरीरातील अवयव निकामी होतात, ज्याला आपण मल्टी ऑर्गन फेल्युअर म्हणतो. विशेषतः मूत्रपिंड किंवा किडनी निकामी होणं आणि न्यूरोलॉजिकल आजार होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे ही 3 औषधं जर तुमच्याकडे असतील तर ती घरातनं तात्काळ फेकून द्या. ही औषधं मुलांना अजिबात देऊ नका.